काहीकांना या गावातील जवळपास राहणाऱ्यांना नक्की हा धबधबा पाहून, मागे जो धबधबा आहे तो पाहून समजलं असेल, पण एक हायडन प्लेसच आहे अजूनपर्यंत. तर या धबधब्याचा व्लॉग आणि येथील सुंदरता, पावसाळ्याचं सौंदर्य आपण या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत मित्रमंडळी. मित्रांनो, आपण पालघर वेस्टर्न घाट्सची सुंदरता नेहमी पाहत असतो. तशातलाच आज एक अनएक्सप्लोर हायडन ट्रायबल टुरिस्ट प्लेस आपण आज एक्सप्लोर करणार आहोत. आणि हे ठिकाण गुपित राहिलेलं तेवढं चांगलं. फारतेक जणांना माहिती आहे, तुम्ही धबधबा पाहून समजाल, पण गुपित राहिलं तेवढंच चांगलं. कारण की गुपित राहण्याचं कारण हेच की गुपित राहिलं तर या ठिकाणी कचरा कमी होईल. आणि येथील ट्रायबल आदिवासींचा रूल देखील हा आहे की त्यांचं म्हणणं हे आहे की येथील जे टुरिस्ट लोक येतात या धबधब्याचा आणि निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी, ते लोक येथे बिअरच्या बॉटल्स वगैरे फोडून पिल्यानंतर फोडून टाकतात. त्या बॉटल्सच्या काचा या ओढामध्ये, या धबधब्यामध्ये वाहत येथील जे स्थायिक आणि आदिवासी असतात त्यांच्या शेतामध्ये या बॉटलचे तुकडे पोहोचतात. तर येथील आदिवासी, जो स्थायिक आदिवासी आहे, त्यांचा हा नियम आहे, ते या धबधब्याच्या जवळ नेहमी निरीक्षण करत असतात. जे कोणी बिअरच्या बॉटल्स वगैरे फोडतील त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही गावरान पद्धतीने होते. तर कृपया तुम्ही एखाद्या धबधब्याचा आनंद, निसर्गाचा आनंद घेत असताना आपण जे वस्तू आपण निसर्गाच्या खुशीमध्ये घेऊन जातो, या जल जंगल जमीनच्या स्वर्गामध्ये घेऊन जातो, त्या वस्तू आपण परत घेऊन जा. नाहीतर बॉटल्स वगैरे असतील थम्सअपच्या या बिस्लरीच्या, या बॉटल्स तुम्ही नेल्या नाही तरी चालतील. कारण की मी या ठिकाणी आल्यानंतर आमच्या देखील बॉटल्स बऱ्याच होत्या, म्हणजे 15 किंवा 12पर्यंत आमच्या बॉटल्स होत्या बिस्लरीच्या. तर ह्या बॉटल्स आम्ही जिकडे खाली करून ठेवल्या होत्या, त्या सर्व बॉटल्स येथील आदिवासी जी छोटी मुलं होती त्यांनी पिशव्यामध्ये भरून नेली. मी व्हिडिओ कॅचच करणार होतो, तेवढ्यात ते झाडांच्या साईडला गेली. नाहीतर तुम्हाला मी नक्की दाखवलं असतं की त्यांनी तो कचरा कसा उचलला. कचरा म्हणजे बॉटल्स वगैरे त्यांच्या घरगुती कामासाठी उपयोगी होतात. पण तुम्ही वेफर्स किंवा दुसरे कोणते रॅपर्स असतील ते नक्की घरी घेऊन जा. घरी घेऊन म्हणजे एखाद्या कचऱ्यापेटीमध्ये टाका. मित्रांनो, आपण नेहमी या वेस्टर्न घाट्समधील सुंदरता पाहत असतो, येथील वनसंपदा पाहत असतो. मित्रांनो, आपण हप्त्यामधला किंवा आपल्या बिझी लाईफच्या शेड्यूलमधील काही टाईम काढून अशा निसर्गरम्य ठिकाणी येतो. आपण पाहतो की एखादं निसर्गरम्य ठिकाण मिळावं, ते देखील जास्ती गर्दी न असावी आणि तिकडे कोणी पब्लिक न असावी, निवांत या निसर्गाच्या खुशीमध्ये. हे सर्वांनाच आवडते. तर का नाही, हे आपलं कर्तव्य आहे की असे ठिकाणे सुंदर राहावेत. आपला प्लॅस्टिकने या स्वर्गाला झाकू नका. आणि या तुमच्या एक प्रयत्नाने, म्हणजे प्लॅस्टिक न करण्याच्या प्रयत्नाने हा निसर्ग हा स्वर्गच बनून राहील. प्लॅस्टिक या कचऱ्याने झाकणार नाही. आणि प्लास्टिक हे निसर्गासाठी किती हानिकारक आहे हे तुम्हाला देखील माहिती असेल. तर आज आपल्यासोबत आहेत पूर्ण मित्रमंडळी. आणि हा जो तुम्ही मागे धबधबा पाहत आहेत, हा आहे पालघर जिल्ह्यातील पश्चिम डोंगर रांगामध्ये असलेला एक हायडन धबधबा. तर तुम्हाला मी खाली दाखवणारच आहे.
परिवार. हा पालघरमधील पश्चिम घाटाचं सौंदर्य आपण नेहमी पाहत असतो आणि तेथील काही हायडन टुरिस्ट किंवा टुरिझम प्लेसेस, पर्यटक स्थळे तर मित्रांनो, हा लहान धबधबा या डोंगरामधून उगम पावतो आणि इथे आहेत आपले मित्रमंडळी. मित्रांनो, अशा ठिकाणी, अशा धबधब्यांवर तुम्ही येत असाल तर नक्की काचेच्या बॉटल्स वगैरे तुम्ही सोबत फिरवत असाल तर या साईडला फोडू नका. या ठिकाणी तुम्ही या निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी येत आहेत, या निसर्गाचा अभ्यास करण्यासाठी, येथील झाडं पानं ओळखण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी, ह्या निसर्गाच्या रम्य शांततेमध्ये आपण शांतता मिळवण्यासाठी या ठिकाणी येत आहोत. आणि या ठिकाणी येत असताना आपण काही काचेच्या बॉटल्स वगैरे असतात त्या फोडू नका. या ठिकाणी फारतेक बॉटल्स फोडलेल्या आहेत. तर मित्रांनो, हा धबधबा एवढा सुंदर धबधबा आहे, हायडन धबधबा आहे, एक प्रकारे दुर्मिळ आहे, म्हणजे फारतेक जणाला माहीत नाही. तर या ठिकाणी येताना तुम्ही बॉटल्स वगैरे, तुम्ही काहीही बॉटल्स आणाल त्या फोडू नका. हा पाणी वाहतोय, तुम्हाला दिसतोय, हा पाणी थेट येथील रानमाणसं, येथील आदिवासी ट्रायबल लोक या डोंगराच्या खुशीमध्ये भातशेती करतायत आणि ही भातशेती करताना त्यांना येथील म्हणजे बिअरच्या बॉटल्स किंवा कोणत्याही किंगफिशरच्या बॉटल्स ज्या आपण फोडतोय या हौसेमध्ये येऊन, या जंगलामध्ये येऊन फोडतोय, तर ह्या बॉटल्स या मार्गाने पूर्ण त्यांच्या या बॉटल्स त्यांच्या शेतामध्ये वाहत पोहोचतात आणि पायाला किंवा हाताला लागण्याचा धोका असतो. तर प्लीज अशा ठिकाणी येताना कृपया बॉटल्स वगैरे आणत असतील तर परत घेऊन जावा. आपण या निसर्गाचा अभ्यास आणि सौंदर्य पाहण्यासाठी, आपल्या डेली रुटीनमधून काही शांतता मिळण्यासाठी अशा ठिकाणी येतो आहे, बरोबर. तर अशा ठिकाणी येताना कचरा करू नका. आपण येतो आहे आपल्या कचऱ्यामध्ये गुंडाळलेल्या लाईफमधून काही शांतता प्राप्त करण्यासाठी अशा ठिकाणी येतो आहे, तेव्हाच या निसर्गरम्य ठिकाणी आपण येतो आहे. तर अशा ठिकाणी येताना नक्की तुम्ही कचरा करू नका. आणि येथील जंगलाच्या खुशीमधील ट्रायबल आहे, आदिवासी आहे, ह्यांच्या जीवनशैलीमध्ये येणाऱ्या जीवनशैलीला धोका पोहोचू नये ह्यासाठी कचरा करू नका, एवढंच मित्र. Dan hai pun ke kira. Dead lo. Kita bisa macam. Ya tu kita nak di sini. Ya mati.
आहे बाथिंग टप, आंघोळ करण्याचा एक टप सांगता येईल या प्लेसला. सुंदर आहे आणि सोयी देखील आहे. हा या धबधब्याचं पाणी वाहत वाहत ठिकाणी जातं. निसर्गाचा आनंद घेत आहे. एक नंबर.